रोज रोज चिकन त्याच पद्धतीत बनवून खूप कंटाळा आला आणि खायला सुद्धा कंटाळा आलाय. तर आज म्हणली नवीन पद्धतीत जरा चिकन करूया आणि वेगळ्या पद्धतीत झटपट तयार होतो, खायला भन्नाट आहे आणि कमी साहित्यात. तर मग बघूया झटपट तयार होणारा हा चिकनचा पदार्थ कसा बनवलाय तो. मी बोनलेस चिकन घेतले आणि बाजारातूनच मी चिकनचा असा किमा म्हणजे करून घेतला बारीक बारीक. आणि तुम्हाला नाही शक्य होतं तुम्ही घरात केला तरी चालेल, बारीक बारीक करायचं आहे. चिकन मी चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे पाण्याने. ह्याला आपण हळद, मीठ आणि लिंबाचा रस लावायचा आहे. चमचा हळद, मीठ घालायचं आहे आणि अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे. तर चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनला ह्या लावून ठेवायचं आहे. जोपर्यंत आपण दुसरं काही करेपर्यंत हे आपलं चांगलं हळद, मीठ चांगलं या चिकनला लागलं जातं. आता गॅसवर मी कढई ठेवलेली. कढई चांगली गरम करून घ्यायची. ह्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये मी लसूण घालणार. लसूण बारीक चिरून घेतले. 7-8 लसूण बारीक असे चिरून घेतले. तुम्ही पाहिजे तर ठेचून घेतला तरी काही हरकत नाही आहे. ह्यामध्ये 2-3 कांदे उभे चिरून घेतले. मोठे आकाराचे होते. तुम्ही पाहिजे तर छोटे असले तर 4-5 घेतला तरी काही हरकत नाही आहे. आता कांदा वगैरे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. बघा, तर कांदा असं लालसर व्हायला पाहिजे. कांदा तर जरा थोडासा मी ट्रान्सपरंट परतून घेतलेला आहे. ह्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. तिखट आपल्या आवडीप्रमाणे आपण घालायचं आहे. कांदा झालेला आहे आता भाजून. हे बघा, अशा पद्धतीमध्ये कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आता ह्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट घालणार आहे. 1.5 चमचाभर आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचे. ह्यामध्ये आता आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. 2 मोठ्या आकाराचे आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचे. तर बारीक चिरून घेतले होते मी. आता हे सुद्धा आपल्याला टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. टोमॅटो चांगला मिक्स होण्यासाठी आणि मेन होण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून आपल्याला ह्याला 1-2 मिनिटं आपल्याला वाफ काढून घ्यायची. त्यामुळे टोमॅटो चांगला शिजला जातो. 2 मिनिटानंतर आपण झाकण काढायचं आहे. टोमॅटो वगैरे चांगला आता व्यवस्थित मेन झालेला आहे. ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक चिरून, मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीत आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे बघा. आता आपल्याला ह्याच्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर मी लाल तिखट अर्धा चमचा घातलेला आहे. काश्मीरी मिरची पावडर घातली 1 चमचाभर आणि मालवणी मसाला घातलेला आहे मी. तर हा 1 चमचाभर घातलेला आहे आणि हळद घालायची आहे पाव चमचाभर. मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला चिकन जे हळद मीठ लावून ठेवलं होतं ते आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. आणि हे चिकन आपल्याला ना शिजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, लवकरच होतो. तर ह्यामध्ये थोडेसे मटरसुद्धा घातलेले आहेत मी. आता हे चिकन हे व्यवस्थित ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता ह्यामध्ये मी चिकन एव्हरेस्टचा जो मसाला असतो तो मी घालणार आहे आणि मीठ थोडंसं चव कमी वाटली मला, त्यामुळे मीठ थोडं मी घातलेलं आहे. तर अर्धा चमचाभर मी चिकन मसाला घातलेला आहे. त्यामुळे छान टेस्ट येते. आता आपल्याला काही घालायचं नाही ह्याच्यामध्ये. आपल्याला झाकण लावायचं आहे. पाणी वगैरे घालायची काही गरज नाही आहे. झाकण लावून आपल्याला 10-12 मिनिटं वाफ काढून घ्यायची. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे बघा. मस्त असं हे चिकनला पाणी सुटलेलं आहे आणि हे चिकन लवकर पण शिजलं जातं. त्यामुळे तुम्हाला ह्याच्यात पाणी वगैरे घालायची पण गरज नाही. आता हे झालेलं आहे. तरी पण मी 1 मिनिटं मी अजून वाफ काढणार आहे. 1 मिनिटानंतर आपण झाकण काढायचं आहे. तयार आहे. मस्त असं झटपट तयार होणारी चिकनची भुर्जी केली आहे किंवा तुम्ही ह्याला चिकनचा किमा बोलला तरी चालेल. आता आपण ह्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर चांगली ह्यामध्ये मिक्स करून घ्यायची. मालवणी मसाला थोडं तरी खोबरं पाहिजे, तर मी थोडंसंच घातलेलं आहे खोबरं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घाला, नाही घातलं तरी काही हरकत नाही आहे. आता हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तयार आहे झटपट असं चिकनची भुर्जी. ह्याबरोबर तुम्ही भाकरीबरोबर पण खाऊ शकता, पावबरोबर पण खाऊ शकता तुम्ही. खूप छान लागते. कसा वाटला आजचा जेवणाचा बेत केलेला आहे मी. मस्तपैकी असं किमा पाव, त्याच्याबरोबर कोशिंबीर केलेली आहे. मस्त अशी कांदा, टोमॅटो, कोबी वगैरे घालून आणि त्याच्याबरोबर पाव घेतलेला आहे. तुम्ही पाहिजे तर भाकरी घ्या, चपाती घ्या, कशाबरोबर पण हा छान लागतो. पण पावच भारी लागतं ह्याच्याबरोबर खायला. तर असा हा साधा सोप्पा मी आज पदार्थ केलेला आहे. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा. आवडला असेल तर नक्की मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. अशा पद्धतीतला किमा पाव करून तरी पहा, तुम्हाला नक्की आवडेल. त्या सोप्या आणि झटपट तयार करून दाखवलाय. तर नक्की ट्राय करा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.